नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। ओंकार हत्ती मडुरा सातोसे रेगवाडीत, वैभववाडीत चोरट्यांचा धुडगूस, 8 बंद घरं फोडली। आणि जाळपोळ प्रकरणाबाबतच्या सगळ्यांच्या आरोपांचं उत्तर देणार नितेश राणेंनी केलं स्पष्ट। आता पाहूया सविस्तर बातम्या। राज्याचे मत्स्य व्यवसाय मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे यांनी राणी पार्वतीदेवी हायस्कूलच्या पटांगणात स्केटिंग करणाऱ्या विद्यार्थ्यांची भेट घेत चौकशी केली। नवनिर्वाचित अध्यक्ष विक्रांत सावंत यांना शुभेच्छा देण्यासाठी राणे आले असता मैदानी खेळाचे धडे घेणाऱ्या या विद्यार्थ्यांसह ते रमताना दिसलेत। यावेळी नितेश राणे यांनी त्यांचं कौतुक केलं। विद्यार्थ्यांच्या क्रीडा तसंच अन्य सर्व सुविधांसाठी पालकमंत्री या नात्यानं जी काही मदत करता येईल ती सर्वस्वी मदत आपण करू असं आश्वासन त्यांनी संस्थेचे अध्यक्ष विक्रांत सावंत यांना दिलं। रोलर स्केटिंग, रोल बॉल या क्रीडा प्रकारात हे विद्यार्थी प्रशिक्षण घेत आहेत। विभाग स्तरावरती 4 संघ गेले असून भविष्यात रोलर हॉकी संघ निर्माण करण्याचा मनोदय क्रीडा प्रशिक्षकांनी यावेळी व्यक्त केला। पालकमंत्री राणेंनी या शिक्षक विद्यार्थ्यांचं कौतुक केलं। वैभववाडी तालुका खरेदी विक्री संघाच्या वतीने आयोजित केलेल्या सहकार मेळाव्यात पालकमंत्री नितेश राणेंनी सहकार भवनसाठी जागा उपलब्ध करून देणार असल्याची घोषणा केली। या मेळाव्यात मंत्री राणे काय म्हणाले पाहूयात। प्रमोदजीने व्यासपीठावरच घोषणा करून टाकली। बघा, असा विश्वास असला पाहिजे की पालकमंत्री पूर्ण ऐका, बा टाळ्या मारा। म्हणजे पालकमंत्री घोषणा करण्या अगोदरच मी घोषणा करून टाकणार आणि तो माझा पालकमंत्री पूर्ण करेल न विचारल्यापेक्षा हे विश्वास माझ्यासाठी महत्वाचा आहे। म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये आणि म्हणून मला असं वाटतं ते आमच्या वैभववाडीची गरज आहे। म्हणजे आमचे प्रमोदजी बोलतात असा विषय नाही, पण आमच्या वैभववाडीची गरज आहे की इथे सुसज्ज असा मोठा वैभववाडीच्या साजे असा मोठा एक हॉल बांधण्याची जबाबदारी आणि घोषणा ह्या निमित्ताने मी ते करतो, एवढंही या निमित्ताने आपल्याला सांगतो। अजून एक घोषणा मला करायला लागेल, कारण का मला प्रमोदजींना पूर्ण भाषण स्टेजवर बसून मला ऐकायला लावायला लागेल, म्हणून अजून एक घोषणा मला करायची आहे। जे खरेदी विक्री संघासाठी जे काही सहकार भवन साठी जे कलेक्टरांकडे जी फाईल आहे, माझं आत्ताच त्यांचं बोलणं झालंय, ती फाईल क्लिअर होईल आणि तो विषय तोही 3 गुंठ्याचा पुढे आपण करू, जेणेकरून त्याची काय तुम्ही चिंता करू। एक तुम्ही सगळ्या जणांनी लक्षात ठेवलं पाहिजे की आज विकास असो सहकार असो ह्याच्यासाठी सुवर्ण काळ आहे। केंद्र सरकार आपल्या विचाराचं आहे। मोदी साहेबांसारखा विकास पुरुष आपल्या देशाचे नेतृत्व करतायत। सहकार खातं हे आमच्या अमित शाह साहेबांकडे आहे। त्यांनी गुजरात डीसीसीच्या माध्यमातून, गुजरात जिल्हा बँकेच्या माध्यमातून गुजरात राज्यामध्ये ज्या पद्धतीने सहकार क्षेत्रामध्ये काम केलंय ते आज देशाचं सहकार खात्याचं नेतृत्व करत आहे। राज्यामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब नेतृत्व करतायत, त्याच्याबरोबर आमचे अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत। सहकार मंत्री जे आमचे बाळासाहेब पाटील आहेत ते कॅबिनेटमध्ये माझ्या एकदम बाजूला बसतात, माझे अतिशय चांगले संबंध त्यांच्याबरोबर आहे। जिल्ह्याचा पालकमंत्री हा तुमचा आमदार आहे। म्हणजे हे सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आज तुमच्या बाजूने असल्यामुळे सहकार या क्षेत्रामध्ये आता आपण मागे बघू नये हे आवर्जून तुम्हाला सर्वात प्रथम मी इथे या निमित्ताने सांगतो। कारण का ह्याच्यापेक्षा चांगली पोषक परिस्थिती कुठली हा विचार कधीतरी तुम्ही करा। तुम्ही काही मोठा निर्णय डोक्यामध्ये ठेवा, काही मोठा प्रकल्प आखण्याचा विचार करा, सरकारकडे मोठ्यातली मोठी मागणी करा। आजच्या तारखेला ज्या पद्धतीने तुमच्या सगळ्यांची महाराष्ट्र सरकारमध्ये ताकद आहे, वलय राजकीय वजन आहे, तुम्हाला नाही बोलण्याची ताकद कोणालाच नाही आहे, हे तुम्ही पहिलं डोक्यामध्ये नोंद करून ठेवा। देवगड जामसंडे नगरपंचायतचा शहर विकास आराखडा तयार करण्यात आलाय। या आराखड्यात शेतजमीन, पीडित जमिनी यावर अनेक प्रकारची आरक्षणं दाखवली गेली। या प्रक्रियेत पारदर्शकता नाही, प्रामाणिकपणा नाही, नागरिकांशी संवाद नाही असा गंभीर आरोप राष्ट्रीय युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण टेंबुलकर यांनी केला आहे। आता सगळ्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांची
देवगड तालुका काँग्रेसच्या वतीने भेट घेतली आणि भेट अशासाठी घेतली की देवगड तालुका नगरपंचायत विकास आराखडा जो काही जाहीर झाला आहे आणि जाहीर झाल्यानंतर तो आराखडा अगदी पर्यंत जो सार्वजनिक ठिकाणी लावला पाहिजे होता किंवा जनतेपर्यंत पोहोचवला पाहिजे होता तो म्हणावा तसा जनतेपर्यंत पोहोचला नाही ही पहिली गोष्ट. आणि तो आराखडा आमच्या माहितीप्रमाणे तिथे उपनगराच्या केबिनमध्ये लावण्यात आला. ही आधी मोठं हास्यास्पद ही बाब आहे. आणि असं असताना साधारणतः आमच्याकडे सन्मानित तालुक्याकडे आमच्या काही त्या स्थानिक जनतेच्या तक्रारी आल्या आणि तक्रारीनंतर याच्यात आम्ही दखल घेतल्यानंतर तो त्याचा पूर्णतः आम्ही अभ्यास केला आणि अभ्यास केल्यानंतर काही गोष्टी आमच्या प्रामुख्याने निदर्शनास आल्या. त्या म्हणजे तो जो काही आराखडा आहे तो सार्वजनिक आजतापर्यंत करण्यात आलेला नाही आहे, जनतेपर्यंत तो पोचलाच नाही आहे. आणि जी काही आरक्षणं त्या आराखड्यात लावली गेली ती तिथल्या स्थानिक जनतेला किंवा त्या जागा मालकांना त्याची कुठची कल्पना आतापर्यंत देण्यात आली नाही. आणि याचाच कुठेतरी विरोध म्हणून वळता काँग्रेस देवगड तालुका काँग्रेसच्या वतीने आम्ही परिवर्तन म्हणून एक जाहीर करतो की आमचा विकासाला विरोध नाही, फक्त जी काही आरक्षणं तुम्ही लावलात ती सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी असली पाहिजेत आणि सर्वसामान्य जनतेची ती जमीन आहे याचा विचार करून त्यांना विश्वासात घेऊन तो विकास आराखडा बनवा ही आमची प्रामुख्याने मागणी राहिली आहे. आणि असं असताना त्यामध्ये आम्ही त्यातली माहिती घेतली असता तर तिथल्या कर्मचाऱ्यांनाही पूर्ण त्या आराखड्याची माहिती नाही. ते सरळ सांगतात की तुम्ही नगर विकास विभागाकडे जाऊन त्याची माहिती घ्या. त्याच्यानंतर काही प्लॅन जो त्यांनी लावला त्या प्लॅन लावतोय कुठची पंचायत त्यावेळी त्यांनी घेतली नाही किंवा सर्व लोकांना कल्पनाच दिली नाही. त्यानंतर सुदैवानं त्या ठिकाणी सत्ताधारी नगरसेवक आहे, त्या नगरसेवकांना याची कल्पना आहे की नाही हा मोठा संशोधनाचा विषय आहे. कारण जे सत्तेत बसलेले नगरसेवक आहेत याची जबाबदारी होती की हा विषय जनतेपर्यंत त्यांनी प्रामुख्याने पोहोचवला पाहिजे होता. जी काही पुढच्या आता पत्रकारिता असेल किंवा प्रसारमाध्यमे असतील किंवा आपलं सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा जी काही कचरा गाडी सकाळी घंटागाडी फिरते त्याच्यावर तुम्ही स्पीकर लावून त्या शहरात जर त्याची ॲडव्हर्टाईज झाली असती तर तो जनतेच्या लक्षात आला असता. तेही काही तिथल्या प्रशासनाने किंवा तिथल्या सत्ताधाऱ्यांनी ते केलं नाही आहे. आणि असं सगळं असताना सुद्धा आणि जे ठिकाणी जे सर्वे नंबर आहेत जे आरक्षण टाकले ती सर्वे नंबरवर फक्त टाकली आहे. त्या सर्वे नंबरमध्ये जे काही हिस्से नंबर असतात त्याच्यात स्पष्ट हिस्से नंबरही दाखवले. त्यामुळे त्या सर्वे नंबरमध्ये कुणी त्याच्यावर आक्षेप घ्यायचा हा सर्वसामान्य जनतेत प्रश्न आहे की कारण एखादा उदाहरणार्थ माझं ह्याचं काही झालं तर ह्याचा जो सर्वे नंबर आहे त्याच्यात हिस्से नंबर खूप आहे. तर ह्यांनी जर आक्षेप हे घेणार की तो दुसरा घेणार हे आपापसात त्यांचं सध्या जनतेचं संभ्रम आहे, कुणी आक्षेप घ्यायचा तर तो एक विषय आहे. आणि असं असताना आमची प्रामुख्याने मागणी आहे जर हा विकास आराखडा तुम्ही पूर्णतः थांबवा आणि सर्व जनतेला विश्वासात घेऊन विद्यमान नगरसेवक माजी नगरसेवक ती जनता यांना एक मोठी असं जाहीर अशी एक सभा लावून त्या जनतेला स्पष्ट माहिती द्या आणि त्याच्यानंतर हा तुम्ही शहर विकास आराखडा राबवा. आणि अन्यथा जर तो लादला जात असेल तर देवगड तालुका राष्ट्रीय काँग्रेस म्हणून आमची भूमिका असेल की रस्त्यावरची लढाई आमची तयारी आहे किंवा न्यायालयीन लढाई लढायची आली तरी आमची लढण्याची तयारी आहे. आणि त्यानंतर एक म्हणजे ह्याच्यात सत्ताधाऱ्यांचं हे जे काही जाणून बुजून जनतेवर लादत आहे असं एकंदरीत हे ऐकण्यात किंवा बघण्यात येत आहे. कारण त्या ठिकाणी एका वार्डात तो आराखडा बघल्यानंतर एका वार्डात एक असं वार्ड आहे की बाकी सगळ्या वार्डात आरक्षण पिची लावलेली आहे पण एक वार्ड पूर्ण असं मोकळं सोडून दिलेला आहे. पण तो झालं की शुक्राचार्य कोण त्यांच्या आश्वासने हे झालं काय हेही त्यामागे बघावं लागेल. त्यामुळे आमची विनंती आहे की तुम्ही जनतेला विश्वासात घेऊन तो आराखडा बनवा. वैभववाडी तालुक्यात सहकार चांगल्या पद्धतीनं रुजला आहे. आता तो जिल्हाभर मजबूत स्थितीत आहे असं मत सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात. या तालुक्याला सहकार क्षेत्राचा पूर्व असा इतिहास आहे. कारण पश्चिम महाराष्ट्राशी अनेक वर्ष राजकीय दृष्ट्या संलग्न राहिलेला हा भाग आहे आणि पश्चिम महाराष्ट्र हा महाराष्ट्रातील एक सहकार क्षेत्रामधला अग्रगण्य असा भाग समजला जातो की ज्याच्यामध्ये
प्रत्येक क्षेत्रात सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये सहकाराचा सहभाग आहे आणि तशाच प्रकारची काहीशी कार्यपद्धती या तालुक्यामध्ये अनेक वर्षांपासून चालू आहे. मधल्या काळामध्ये कदाचित त्याची गती कमी झालेली होती, परंतु आज पुन्हा एकदा प्रमोदजी असतील, दिलीपराव असतील, या सगळ्यांच्या सहकारातनं ही विचारधारा पुढे घेऊन जाण्याचं काम आपण सगळेजण करतात हे बघून खरंच एक आनंद या निमित्ताने वाटतोय. जिल्हा बँक म्हणून या जिल्ह्यामध्ये आदरणीय नारायणराव राणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मागची अनेक वर्ष आम्ही अनेक सहकारी या जिल्हा बँकेच्या माध्यमातून या जिल्ह्यातील सहकाराला बळकटी देण्याचा प्रयत्न करतो आहोत. मागची 4 वर्षापासून या बँकेच्या संचालक मंडळामध्ये आम्हाला मार्गदर्शक म्हणून आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब सहकारी म्हणून काम करतायत आणि हे करत असताना या जिल्ह्यातील विकास सहकारी संस्था असतील, या जिल्ह्यातील दुग्ध सहकारी संस्था असतील, या जिल्ह्यातील प्रक्रिया उद्योग असतील, प्रक्रिया संस्था असतील किंवा मग तालुक्याचे खरेदी विक्री संघ असतील, जिल्ह्याचा खरेदी विक्री संघ असेल, या सगळ्याबरोबरच या जिल्ह्यातील बाजार समितीच्या माध्यमातून सुद्धा या जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या उत्पादित मालाला योग्य बाजारपेठ मिळाली पाहिजे, योग्य बाजारभाव मिळाला पाहिजे, या दृष्टिकोनातून मागच्या 2-4 वर्षांमध्ये अनेक निर्णय घेतले गेले, त्याची अंमलबजावणी करण्यात आली आणि आज त्याचे मूर्त स्वरूप आपल्याला येत्या काही कालावधीमध्ये पाहायला मिळेल. आता तुळशीदासजींनी या ठिकाणी सांगितलंय की खरं तर आपल्या जिल्ह्यातील 30-35 वर्षापेक्षा जास्त काळ पासून सुरू असलेली बाजार समिती, की ज्या बाजार समितीचं स्वतःचं असं कार्यालय उभारण्या इतकी सुद्धा आर्थिक परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली नव्हती, त्या बाजार समितीला नितेशजींच्या पुढाकारातून जवळपास 5 कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा, की ज्या ठिकाणी अजितदादांसारखी मंडळी ज्या सहकारामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये काम करतायत त्यांना शासकीय निधी वापरता आला नाही किंवा ते वापरू शकले नाहीत, परंतु नितेश साहेबांच्या पुढाकारातून त्यांच्या आग्रहाने प्रशासनाला तो निर्णय घेण्यासाठी त्यांनी भाग पाडलं आणि पहिल्यांदा इतिहासामध्ये 4.5 कोटी रुपयापेक्षा जास्त निधी, शासनाचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला. खरं तर 1-2 गुंठे जागा, 10 गुंठ्याची एक जागा बोरोसमध्ये मागच्या कित्येक वर्षापासून घेतलेली आहे, की ज्या ठिकाणी स्वतःचं कार्यालय उभारण्यासाठी आज उद्या असं करत आपल्याला मागची 10-15 वर्ष वाट बघावी लागली. अशा बाजार समितीला कित्येक एकर जमीन खरेदी करण्यासाठी आज सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या माध्यमातून आम्ही जवळपास 2 कोटी रुपये, 1.5 ते 2 कोटी रुपयाचं कर्ज मंजूर केलं आणि त्याच्या माध्यमातून आज भव्य दिव्य अशा प्रकारचा प्रकल्प त्या ठिकाणी नांदगाव येथे उभा राहतो, की ज्या माध्यमातून आजचा जो शेतकरी आपल्या कष्टातनं आपली पिकं पिकवतील त्या पिकाला थेट बाजारपेठेपर्यंत पोहोचवण्याची यंत्रणा या बाजार समितीच्या माध्यमातून आणि त्या बाजार आवाराच्या माध्यमातून उभं राहते. आज जिल्ह्यामध्ये अनेक प्रक्रिया उद्योग उभारण्यासाठी आपण पुढाकार घेतो. काजूच्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अनेक समस्या आहेत, त्यांच्या उत्पादित मालाला योग्य बाजारभाव मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून निर्णय घेण्यासाठी मागच्या 2-3 वर्षामध्ये त्या काळामध्ये आमदार म्हणून त्यांचा सातत्याने पाठपुरावा होता आणि आज मंत्रिपद आल्यानंतर त्यांनी पहिला जर पुढाकार कुठला घेतला असेल तर या जिल्ह्यातील काजू उत्पादकाला त्याचा योग्य बाजारभाव मिळाला पाहिजे याच्यासाठी काही निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातून सारखा पाठपुरावा झाला आणि त्याचे दृश्य परिणाम आपल्याला या वर्षीच्या सीझनमध्ये, हंगामामध्ये पाहायला मिळाले. कारण या वर्षी हा दर स्थिर राहण्यामध्ये खऱ्या अर्थाने जर कोणी पुढाकार घेतला असेल तर तो आदरणीय नितेशजी राणे यांनी घेतलेला आहे. आणि म्हणून या जिल्ह्यामधल्या या शेतकऱ्याला जर आपल्याला पाठबळ द्यायचं असेल तर खऱ्या अर्थाने सहकारातल्या कार्यकर्त्याला पाठबळ द्यावा लागेल, सहकार क्षेत्राला पाठबळ द्यावा लागेल. आदरणीय मोदी साहेबांनी सहकार से समृद्धी ही घोषणा देऊन या देशामध्ये इतिहासात पहिल्यांदा सहकार मंत्रालयाची स्थापना केली. आदरणीय शहा साहेबांच्या माध्यमातून या राज्यातल्या अनेक
सहकारी संस्थांना वेगवेगळ्या शासनाच्या माध्यमातून, शासनाच्या योजनांच्या माध्यमातून आज पाठबळ मिळत आहे. विकास सहकारी संस्था की ज्या इतकी वर्ष आपण फक्त शेती कर्ज वाटप करत होतो, की ज्याच्या माध्यमातून फक्त जून महिन्यामध्ये पाऊस पडल्यानंतर आपल्याला शेती कर्जाचं वाटप झालं की आपल्या त्या विकास संस्थेचा कारभार संपलेला असायचा आणि त्याच्यानंतर आपण परत 1 वर्षानंतर त्या विकास संस्थेचं कार्यालय कुठे आहे हे बघण्यासाठी तिथला शेतकरी जायचा. आज ती परिस्थिती बदलते आहे. संभाजीनगरमध्ये आय लव्ह मोहम्मदचे बॅनर लावण्यात आलेत. यावरती पालकमंत्री नितेश राणे यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात. आयलो महादेवचे बॅनर लागलेले आहेत. काय संदेश देण्याचा प्रयत्न करत असेल, कोणाची विरोधण्याचा प्रयत्न करत असेल, वातावरण खराब करायचा प्रयत्न, परत एकदा तुम्हाला हा तुमच्या त्या अपघाता पातळीचा नाही आहे. त्या इथे महाराष्ट्रामध्ये आमचे जेव्हा असणारे आहे माझ्या कुठलेही वातावरण खराब हिंमत करत असेल तर त्या हस्ते माध्यमातून जसा त्याचं उत्तर भेटेल. तुम्हाला ही जी काय माहिती करायची आहे पाकिस्तानातल्या माहितीमध्ये जा कोणी थांबवणार नाही. महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब झालं तर मग आमचं सरकार तुम्हाला काय सोडणार नाही. विचार करून पॅनल लाव. साहेब, उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहाचा दौरा होतोय महाराष्ट्रामध्ये. नुकसानग्रस्तांसाठी काही मोठी गोष्ट होईल का? बघा, जेव्हा मोदी साहेब वरच्या अमित साहेब राज्यात आहे तेव्हा महाराष्ट्राच्या विकासाला आणि सामाजिक जनतेला मदतच झालेली आहे. मोदी साहेब आणि आंबेडकर साहेब आपण स्वागतच करायला पाहिजे आणि निश्चित पद्धतीने महाराष्ट्राला मध्ये नेहमीच ते भरभरून देतात. त्याचा परत एकदा अनुभव निश्चित घेतली आहे. उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद झाली आता. त्यांनी असं म्हटलंय की अजूनही 14 कोटींची मदत शेतकऱ्यांना मिळालेली नाही. डबल इंजिन आहे, किती डबे लागले याची कल्पना सुद्धा नाही असं नाही. स्वतःचे सगळे डबे निघालेले आहेत. स्वतः डब्बा एक डबा स्वतःच्या मागे राहिलेला आहे. त्यांनी दुसऱ्यांना इथे डब्याच्या मागे उडू नयेत. ही मदत करायची आमच्या महायुतीचं सरकार भरभरून करेल. आमचं रेवाभाऊचं सरकार शेतकऱ्यांबरोबर ताकदीने उभं आहे. हे येणाऱ्या कालावधीमध्ये लक्ष्मण हाकेच्या गाडीवर पुन्हा हल्ला झाला आहे. लक्ष्मण हाकेच्या गाडीवर पुन्हा हल्ला झाला आहे. मला म्हणतो साहेब, ज्या संभाव्य स्थानिक स्वराज्य निवडणूक आहेत त्यामध्ये काही ठिकाणी तर काही ठिकाणी मैत्री मिळवण्याच्या करायची माहिती घ्यायची. शेवटी हे सगळे निर्णय ओरिसा पाठवले. प्रत्येकाची ताकद आणि महायुतीचं सरकार प्रतिष्ठित जो प्रत्येक जिल्हा जे आहे, शहर जे आहे, ज्या पद्धतीने माहिती महायुतीचे नेत्याकडे जातात त्याच्या पद्धतीचे अनेक आमच्याकडे येतील. काही भागामध्ये असं भारतीय जनता पक्षाची ताकदीने अगदी उभी आहे. मग तिथे काय निर्णय घ्यायचा हे शेवटी वरिष्ठ पातळीवर जसा निर्णय घेतला आहे तेव्हा आम्हाला कळवण्यात येईल. शेवटी जे काही सरकार बसतील, जे काही सत्ता येईल ती महायुतीचीच सगळ्यात निर्णय येईल. एवढंच विश्वास आले ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांनी केसबद्दल काय आहे का? ह्याच केसबद्दल काय तर त्यांनी असं म्हटलं की तुमच्यावर आरोप केले की तुम्ही यांचा बळी दिला. एक लक्षात घ्या, मला हा राजकारण करण्याची ही वेळ नाही. राजकीय उत्तर देण्यासाठी मी काय बांधलेलं नाही. जे बोलायचं आहे मी ह्या सगळ्याच्या गोष्टीचा आता मंगळवारीपर्यंत ह्या लोकांना पीसी दिलेली आहे. कोर्टामध्ये केस चालू आहे. कोर्टाच्या केसमध्ये काही हे होईल ह्या पद्धतीचं कुठलंही वक्तव्य मी करणार नाही. एकदा हे सगळं स्पष्ट झाल्यानंतर एकदा आमची मुलं जे काही चेतन आणि आमचे जे सहकारी आहेत त्यांनी हिंदुत्वासाठी आणि दोडामार्गच्या भविष्यासाठी जो काही एकंदरीत योगदान दिलेलं आहे या सगळ्या बाबतीमध्ये जेव्हा एकदा चित्र स्पष्ट होईल तेव्हा मी तुम्हाला आज विश्वास देतो, मी एक वेगळी पत्रकार परिषद घेऊन सगळ्याचं सगळं सत्य सांगण्याचं काम मी करणार. तेव्हा सगळ्यांच्या आरोपाचं उत्तर देणार. माझ्याकडे पण भरपूर माहिती माझ्या कानापर्यंत आलेली आहे. सगळ्या गोष्टी बाहेर सांगण्याच्या सारख्या आहेत, जेणेकरून आज जी घटना घडली भविष्यामध्ये कधीच दोडामार्ग काय माझ्या सिंधुदुर्गामध्ये होता कामा नये एवढी काळजी निश्चित पद्धतीने माझ्या माध्यमातून घेतली जाईल. एवढा विश्वास आपल्या माध्यमातून जनतेला देतो. आणखी एक प्रश्न आहे. ह्याच घटनेच्या पार्श्वभूमीवरती बाहेर गेटच्या बाहेर म्हणजे मुख्यालयाच्या बाहेर जी नाकाबंदी केलेली आहे त्यावेळी सर्वसामान्य जे मुख्यालयात येतात
त्यांना त्यांची परवड होते. ह्याचबद्दल आता SP आणि ॲडिशनल SP मॅडमशी माझं असं बोलणं झालेलं आहे. काही आता ह्या पुढे होणार नाही. हे कोण अतिरेकी नाही. सगळं नॉर्मल आमच्या दोडामार्गमध्ये केलं जाईल. काही प्रिकॉशनरी गोष्टी म्हणून डिपार्टमेंटनी काही गोष्टी केलेल्या, त्या संबंधित आमची चर्चा झालेली आहे. त्या दिवशी IG संजय दराडे पण इथे येऊन गेले, त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. आता दोडामार्गमध्ये असे कुठलेही उगाचच्या नाकाबंदी, उगाचं वातावरण तंग असं आहे, असं काही होणार नाही. या बाबतीमध्ये आमची चर्चा झालेली आहे. तांबोसे उगवे भागातून तेरेखोल नदीतून ओंकार हत्तीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रवेश केला. दुपारच्या सत्रात तो सातोसे रेगवाडी येथील राजन वर्धम यांच्या घरानजीक दाखल झाला. हत्ती गावात आल्याची बातमी पंचक्रोशीत वाऱ्यासारखी पसरली. हत्ती चक्क भरवस्तीत पाणंदीमध्ये फिरत होता. यावेळी त्यांनी भातशेती व भाजीपाला शेतीची नासधूस केली. मडुरा सातोसे सीमेवर रेगवाडी येथे ओंकार हत्ती दाखल झाला. त्यामुळे सिंधुदुर्ग वनविभागाची मात्र एकच धांदल उडाली. सातोसे रेगवाडी येथे ओंकार हत्ती चक्क स्थानिकांच्या अंगणात दाखल झाला. भरवस्तीमध्ये पाणंदीमध्ये तो बिंदास फिरत होता. ओंकारची छबी मोबाईलमध्ये टिपण्यासाठी युवा वर्गाची झुंबड उडाली होती. मात्र वनविभागाचे कर्मचारी हत्तीपासून लांब राहण्याचं आवाहन नागरिकांना करत होते. त्या भागात ओंकार हत्तीने भातशेतीची नासधूस केली. वनविभागाच्या जलद कृती दलाचे प्रमुख बबन रेडकर यांच्या नेतृत्वाखाली वनविभागाचे कर्मचारी ओंकारला नागरी वस्तीपासून दूर नेण्याचे प्रयत्न करत आहेत. वैभववाडी तालुक्यातील नेरले, राववाडी व पाटीलवाडी येथील 8 बंद घरं चोरट्यांनी फोडली. यामध्ये एका घरातून 1,25,000 रुपये रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली. या घटनेनंतर तालुक्यात खळबळ उडाली असून भीतीचं वातावरण निर्माण झालं. घटनास्थळी विभागीय पोलीस अधिकारी घनश्याम माडाव यांनी भेट दिली. वैभववाडी तालुक्यात चोरट्यांनी धुमाकूळ घातला. शुक्रवारी एका रात्रीत नेरले, राववाडी व पाटीलवाडी येथील 8 बंद घरं चोरट्यांनी फोडली आहेत. त्यामध्ये राववाडी येथील संतोष विठ्ठल खानविलकर, संदीप धनाजी खानविलकर, शेखर रघुनाथ खानविलकर, सुनील शिवाजी खानविलकर, अविनाश राजाराम खानविलकर व पाटीलवाडीमधील शिवाजी भिकाजी पाटील, नीना श्रीधर पाटील, वसंत पांडुरंग पाटील ही 8 जणांची बंद घरं चोरट्यांनी फोडली. यामध्ये संतोष खानविलकर यांच्या कपाटाच्या तिजोरीत ठेवलेले 1.25 लाख रुपये चोरट्यांनी लंपास केले. उर्वरित घरांमधून चोरट्यांच्या हाती फारसं काही लागलं नाही. त्या ठिकाणी चोरट्यांनी घरातील साहित्य अस्ताव्यस्त पसरून टाकलं. या घटनेनंतर पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र पाटील, गणेश भोवड, किरण मेथे, कृष्णात पडवळ, रणजित सावंत, अभिजित तावडे घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. दुपारी विभागीय पोलीस अधिकारी घनश्याम माडाव यांनी भेट दिली. श्वानपथक, ठसे तज्ञ पथक घटनास्थळी आले होते. या चोरीच्या घटनेमुळे तालुक्यात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मालवण शहरात फिरत असलेल्या एका जखमी गायीला अखेर वैभववाडी येथील गाय वासरू गोशाळेतील गोसेवकाने मालकाच्या स्वाधीन केलं. मालवण शहरात एका गायीच्या पायाला दुखापत झाली होती. पायातून रक्त येत असल्यानं त्यावर उपचारांची गरज होती. सामाजिक कार्यकर्त्या शिल्पा खोत यांनी वैभववाडी येथील गोशाळेशी संपर्क साधला. तसंच गायीला गाडीतून वैभववाडीत पाठवण्याबाबत गाडीची व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला. मात्र वाहतूक करण्यास कोण तयार नव्हतं. गणेश चव्हाण आणि सहकारी गायीवरती लक्ष ठेवून होते. गाडीची व्यवस्था होत नसल्यानं अखेर वैभववाडी खांबाळे येथील गायवासरू गोशाळेतील गोसेवक प्रफुल्ल पवार, निलय शेरे आणि सहकारी ही गाडी घेऊन मालवणला आले. तोपर्यंत गाय मालकाचा शोध लागला आणि गाय मालक ओंकार डोईफोडे यांच्याशी संपर्क झाला. मालवण येथील व्यापारी राजपूत आणि गायवासरू गोशाळेचे गोसेवक यांनी जखमी अवस्थेतील गाय मालकाच्या स्वाधीन केली. नमस्कार, गायवासरू गोशाळा वैभववाडी. मगाशी आपल्या ग्रुपवरती जसा व्हिडिओ पाठवला होता राजपूत साहेबांनी, ते स्वतः एक खूप मोठे असे गोप्रेमी आहेत आणि त्यांनी त्या गायीचं दुःख त्यांना अनावर झालं होतं. त्यासाठी त्यांनी एक व्हिडिओ काढून आपल्या ग्रुपवरती आणि फोटोज पाठवले होते. ती गाय तुम्ही मागे ठिकाणी बघू शकता. आता काही लोकांच्या मदतीने त्या गायीचे जे मालक आहेत ओंकार डोईफोडे राहणार धनगडवाडी या ठिकाणावरून ते आलेले आहेत आणि त्यांच्या गायीला घेऊन जायचं म्हणून म्हणतात. तुम्हाला गायवासरू गोशाळा आणि आपले राजपूत साहेब यांच्या मदतीने आपण ती गाय ओंकार डोईफोडे यांच्या सुपूर्त करत आहोत. थँक्यू केलं. त्यांनी आपल्या गायवासरू गोशाळेला सुद्धा धन्यवाद दिलेले आहेत
आणि पुन्हा एकदा राजपूत साहेबांचे सुद्धा आपल्या गोशाळेतर्फे खूप खूप धन्यवाद. त्यांचा कायम आपल्याला सपोर्ट असतो आणि असंच सपोर्ट त्यांनी आपल्या मागे ठेवावा अशी आमची मनापासून इच्छा आहे. तर धन्यवाद राजपूत साहेब. उच्च न्यायालय आरोग्य यंत्रणेवरती कडक ताशेरे ओढून प्रधान सचिवांना हजर राहण्याची तंबी देते. यावरूनच सुरू असलेला भोंगळ अनागोंदी कारभार समोर येतो. प्रतिज्ञापत्रात शासनाकडून ट्रॉमा केअर युनिट असल्याचं खोटं सांगितलं गेलं. त्याचवेळी RTIच्या उत्तरात या युनिटमधील 5ही पद रिक्त असल्याचं समोर आलंय. त्यामुळे या संदिग्धता असल्याचं दिसून येतं, असं मत सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर जयेंद्र परोळेकर यांनी व्यक्त केलं आहे. माननीय उच्च न्यायालय जेव्हा एका हॉस्पिटल किंवा ओव्हरऑल आरोग्य यंत्रणेच्या संदर्भात थोडे कडक ताशेरे ओढतं आणि पुढच्या आठवड्यात त्यांनी आरोग्य सेवेचे प्रधान सचिव यांना कोर्टात हजर राहण्याची तंबी दिली आहे. ह्याचाच अर्थ हा जो व्यवहार चालू आहे हा म्हणजे इतका भोंगळ आहे, अनागोंदीचा कारभार आहे आणि खोटं सांगितलं गेलं ॲफिडेव्हिट करून की ट्रॉमा केअर युनिट आहे आणि 5 डॉक्टर्स. बरं, त्यात माहितीच्या अधिकाऱ्यात काय देण्यात आलं की 5 डॉक्टर्स पद रिक्त आहेत. पण मग इतकी संदिग्धता आहे की 12 वर्षापूर्वी या ट्रॉमा केअर युनिटसाठी 51 लाख रुपये सार्वजनिक बांधकाम विभागाने खर्च केले आहेत का प्रस्तावित आहेत. आता त्यासाठी दुसरा माहितीचा अधिकार आहे. म्हणजे असं आहे की जिथे 1+14 1 अधीक्षक आणि 14 इतर वैद्यकीय अधिकारी, त्यातले 10 हे तज्ज्ञ अधिकारी आणि 4 MBBS अशी ज्या हॉस्पिटलमध्ये आवश्यकता आहे तिथे मोजके 5च डॉक्टर आहेत कायमस्वरूपी. इतर कंत्राटी तरी आहेत किंवा काय काय वेगळी नावं असतात त्यांची बंधपत्रित, म्हणजे सामान्य जनतेला ते कळणारच नाही. मराठी असल्यासारखं वाटतं, कळू शकत नाही. थोडक्यात एक NHM म्हणून जी नॅशनल हेल्थ स्कीम आहे त्याच्या अंतर्गत 4 डॉक्टरांची नावं दिसत आहेत, त्यातली 2 सेवा बजावत आहेत, 2 नाही, आणि 7-8 MBBS डॉक्टरांचा भरणा केलाय. ते कधी सोडून जातील, त्यांना कुठलंही बंधन नाही. मग अशा वेळेला रुग्णांची काय हेळसांड जी होते, बरं जी असं आहे का की 1-2 महिन्यापासूनच होते, वर्षानुवर्ष होते. आणि 108 ॲम्ब्युलन्सच्या माहितीच्या अधिकाऱ्यातनं असं मिळालं की गेल्या 3 महिन्यात 748 पेशंटना या 108 ॲम्ब्युलन्सने या कॉटेज हॉस्पिटल म्हणजे सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातून गोवा मेडिकल कॉलेज बांबोळी इथे त्यांनी हलवलं, शिफ्ट केलं. ट्रान्सपोर्टेशन म्हणजे दिवसाला 6 ते 7 पेशंटना तुम्ही पाठवायला लागतंय. हे काय आहे? मग याला हॉस्पिटल म्हणायचं की हा दवाखाना आहे. दवाखाने तरी काहीतरी ट्रीटमेंट करतात. मग इथे काय चाललंय? अनागोंदीचा कारभार. 2 सर्जन आहेत. आधी अॅनेस्थेटिस्ट नव्हते, भूलतज्ञ नाहीत असं म्हटलं जायचं. मग आता कुडाच्या महिला बाल रुग्णालयातून 2 मॅडम आहेत अॅनेस्थेटिस्ट, त्या आठवड्यातून 3-3 दिवस असं इथे सेवा बजावतात असं सांगण्यात तरी येतं. मग का होत नाहीत मोठमोठ्या सर्जरी? फक्त हर्निया, हायड्रोसिल, अपेंडिक्स आणि सर्कमसिजन या अगदी बेसिक ज्या सर्जरीज आहेत तेवढ्याच होत आहेत. पोटाच्या गंभीर शस्त्रक्रिया का होत नाहीत? याचं पुन्हा कारण आहे की इथे इंटेन्सिव्ह केअर नाहीये. ते जर असतं तर जे सर्जन आहेत ते चांगले सर्जन आहेत आणि ते मोठमोठ्या सर्जरीज पण करतील, पण त्यांना सर्जरी केल्यानंतर जे अतिदक्षता विभाग पाहिजे तो नाहीये. तीच कथा ऑर्थोपेडिक सर्जनची आहे. इथे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, अॅनेस्थेटिस्ट येत आहेत, पण मोठ्या ऑर्थोपेडिक सर्जरीज होत नाहीत कारण ते C-आर्म नावाचं जे एक ऑर्थोपेडिकला लागणारं इक्विपमेंट आहे ते नाहीये. ते आणता येईल, पण मग ऑपरेशन केल्यावर अतिदक्षता विभाग लागतो. तो आहे का? नाही. आणि तो असला म्हणजे तो नावाला तुम्ही ACBC लावून 2 व्हेंटिलेटर आणून दाखवाल आहे म्हणून, तसं नाही चालत. कुठल्याही अतिदक्षता विभागाचा आत्मा हा MD इंटरनल मेडिसिन म्हणजे फिजिशियन डॉक्टर असतो. गेला बाजार अॅनेस्थेटिस्ट पूर्ण वेळ ज्याने ICUत काम केलंय, ज्याला इंटेन्सिव्हिस्ट म्हणतात, तशा पद्धतीचे डॉक्टर पाहिजेत. ते नसतील तर नुसता दिखावा करून तुम्ही
बोल्यावर उभं नाही राहू शकत. आतमध्ये काहीतरी पाहिजे ना. मग अतिदक्षता विभागासाठी डॉक्टर चांगले पाहिजेत आणि इक्विपमेंट्स पाहिजेत आणि इन्स्ट्रुमेंट्स वगैरे लागणारी पाहिजेत, मग तिथे कार्यरत होतात. हे काहीच नाही आहे. आणि खरोखर म्हणजे हे बोलू नये, पण सामान्य रुग्णांचे हाल कुत्रा खात नाही. धन्यवाद. 2 डॉक्टर 10 वर्षांपासून गैरहजर आहेत. अनेक शासकीय रुग्णालयात ही परिस्थिती आहे. सामान्य जनतेत प्रबोधनाची गरज आहे, तरच असले प्रकार होणार नाही. तसंच नव्या मेडिकल ऑफिसरची नेमणूक कोल्हापूरला होऊन होते. मात्र या नेमणुकीसाठी पैशांची मागणी होत असल्याचा गंभीर आरोप डॉक्टर परोळेकर यांनी केला. यासाठी इथल्या लोकप्रतिनिधींचं लक्ष हवं. राजकीय इच्छाशक्ती असल्यास डॉक्टर ओसंडून वाहतील एवढे डॉक्टर जिल्ह्यात येतील, असं विधान त्यांनी केलं आहे. पाहूयात. 2 सर्जन आहेत. आधी अॅनेस्थेटिस्ट नव्हते, भूलतज्ञ नाहीत असं म्हटलं जायचं. मग आता कुडाच्या महिला बाल रुग्णालयातून 2 मॅडम आहेत अॅनेस्थेटिस्ट, त्या आठवड्यातून 3-3 दिवस असं इथे सेवा बजावतात असं सांगण्यात तरी येतं. मग का होत नाहीत मोठमोठ्या सर्जरी? फक्त हर्निया हायड्रोसिल अपेंडिक्स आणि सर्कमसिजन या अगदी बेसिक ज्या सर्जरीज आहेत तेवढ्याच होत आहेत. पोटाच्या गंभीर शस्त्रक्रिया का होत नाहीत? याचं पुन्हा कारण आहे की इथे इंटेन्सिव्ह केअर नाहीये. ते जर असतं तर जे सर्जन आहेत ते चांगले सर्जन आहेत आणि ते मोठमोठे सर्जरीज पण करतील, पण त्यांना सर्जरी केल्यानंतर जे अतिदक्षता विभाग पाहिजे तो नाही आहे. तीच कथा ऑर्थोपेडिक सर्जनची आहे. इथे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, अॅनेस्थेटिस्ट येत आहेत, पण मोठ्या ऑर्थोपेडिक सर्जरीज होत नाहीत कारण ते C-आर्म नावाचं जे एक ऑर्थोपेडिकला लागणारं इक्विपमेंट आहे ते नाहीये. ते आणता येईल, पण मग ऑपरेशन केल्यावर अतिदक्षता विभाग लागतो. तो आहे का? नाही. आणि तो असला म्हणजे तो नावाला तुम्ही ACBC लावून 2 व्हेंटिलेटर आणून दाखवाल आहे म्हणून, तसं नाही चालत. कुठल्याही अतिदक्षता विभागाचा आत्मा हा MD इंटरनल मेडिसिन म्हणजे फिजिशियन डॉक्टर असतो. गेला बाजार अॅनेस्थेटिस्ट पूर्ण वेळ ज्याने ICUत काम केलंय, ज्याला इंटेन्सिव्हिस्ट म्हणतात, तशा पद्धतीचे डॉक्टर पाहिजेत. ते नसतील तर नुसता दिखावा करून तुम्ही बोल्यावर उभं नाही राहू शकत. आतमध्ये काहीतरी पाहिजे ना. मग अतिदक्षता विभागासाठी डॉक्टर चांगले पाहिजेत आणि इक्विपमेंट्स पाहिजेत आणि इन्स्ट्रुमेंट्स वगैरे लागणारी पाहिजेत, मग तिथे कार्यरत होतात. हे काहीच नाही आहे. आणि खरोखर म्हणजे हे बोलू नये, पण सामान्य रुग्णांचे हाल कुत्रा खात नाही. ते जे काही सय्यद नावाचं कपल आहे किंवा असं नावासकटही नको, अनेक हॉस्पिटलमध्ये तुम्हाला हे दिसेल ज्याला त्या टर्ममध्ये म्हणतात ॲब्स्कॉन्डिंग. मग ॲब्स्कॉन्ड असलेली लोक काय काय ठिकाणी तर असा विनोद आहे, ॲब्स्कॉन्ड झालेला डॉक्टर त्या हॉस्पिटलच्या समोरच त्याचं हॉस्पिटल असतं. ते हा जो सगळा गैरव्यवहार आहे हा कसा आहे आणि का आहे? कारण सामान्य जनतेमध्ये प्रबोधन नाही आहे की आमचं हॉस्पिटल आहे आणि इथे असं का. हे जेव्हा लोक प्रश्न विचारायला लागतील तेव्हा बघा काय होतं. तेव्हा असले प्रकार होणार नाहीत. आजही इतके प्रश्न असताना, इतक्या अडचणी असताना, जेव्हा नव्या मेडिकल ऑफिसरला अपॉइंटमेंट द्यायची वेळ येते ती थ्रू कोल्हापूर होते. कोल्हापूरला डेप्युटी डायरेक्टर ऑफिस आहे. मी कोणावर गंभीर आरोप लगेच करत नाही. असं ऐकिवात आहे की त्या नव्या अपॉइंटमेंटला $1-2 लाख मागितले जातात. म्हणजे इथे डॉक्टर पाहिजे, तज्ञ डॉक्टर, आणि त्याच्या अपॉइंटमेंटला पैसे खाल्ले जात आहेत. हे बघते का कोण? हे सगळं काम कोणाचं आहे? जो इथला लोकप्रतिनिधी आहे त्याने बघायला पाहिजे. और राजकीय इच्छाशक्ती असेल ना, डॉक्टर ओसंडून वाहतील इतके डॉक्टर येतील. राजकीय इच्छाशक्ती पाहिजे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. ओंकार हत्ती मडुरा सातोसे रेगवाडीत, वैभववाडीत चोरट्यांचा धुडगूस, 8 बंद घरं फोडली. आणि जाळपोळ प्रकरणाबाबतच्या सगळ्यांच्या आरोपांचं उत्तर देणार नितेश राणेंनी केलं स्पष्ट. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.